बोला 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 उनको बोला किसी को मत बोल फोटो पोलीस पण बॉस कॅप्चर घालता ना टाईपलाईन इम्पॉर्टंट कितके चेक केला हेलो काम ना तो चला रे बस स्टैंड आकर करके आना चलो बाजू गुड़ी की कौन आया उसके साथ आया रहेगा ना ऐसा कैसा होता है अकेले कैसा है तो मतलब किसी गाड़ी अब्दुल कलाम नाम रहता था औरत का नाम क्या चेन्नई का फोन होता है लोग सीधे भी सोचा उसके बाद आवरे आदमी बैठ के 3 से 4 लोग हैं आवरे आदमी बैठ के वो आज उसमें क्या है बराबर आ रहे डॉक्टर कन्फर्म करून त्याका घेऊन ये सोपले या त्याका घेऊन ये चल मयूर साहेब घेऊन ते पकडव घे त्याका घे उचल लाइव पडलो रेकॉर्ड करू लाइव पडलो सकल जाणार वाणी
हमको तो फेल करे देव रे अरे देव रे वीडियो उठ मला रे इधर माला मला बरं बरं महेश यो नहीं मोठा आहे फोन घे त्याने बरोबर कोण क्लास बरोबर कोण हा कोण त्याने बरोबर कोण आला ते कोण बरोबर कोणच नाही गाडी नेणार पात्र सातारा होय बरं हात लावून प्रयास झाले हात लावून हात लावून जाणार इंजुरीज काय झालं बरं डॉक्टर सांगतो नक्की देतो